माझ्या प्रिय मित्रांनो, मी आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करीत आहे. आणि आज आपला विषय आहे तो म्हणजे मिखा संदेष्टा. आणि मिखा संदेष्टा ह्याविषयी आपण थोडीशी चर्चा करीत असताना आपल्याला बायबलमध्ये जर तुम्ही गेलात तर अधिक चांगल्या प्रकारे तुम्हाला समजेल. कारण जसं आपण म्हणतो, एखादा संदेष्टा असतो तो देवाचा संदेश लोकांना देतो. परंतु प्रत्येक व्यक्ती ही वेगळी असते आणि ती वेगळ्या चष्म्यातून सुद्धा समाजाकडे आणि देवाच्या ह्या लोकांकडे पाहत असते. ज्याप्रमाणे आपण पाहिलं की आमोस संदेष्टा हा दक्षिणेकडील एका गावामध्ये जन्मलेला होता आणि त्याला उत्तरेमध्ये उत्तर आपण ज्याला म्हणतो उत्तर इस्रायलमध्ये त्याला पाठवण्यात आलेलं होतं. आणि त्या अनुषंगाने आपण जर लक्षात घेतलं तर मिखा संदेष्टा देखील हा त्याच परिसरामध्ये म्हणजेच दक्षिण इस्रायलमध्ये तो जन्मलेला होता आणि तो देखील एक खेड्यामध्ये जन्मलेला होता. मात्र तो आता दक्षिणेमध्ये, ज्याला आपण यहुदा प्रांत म्हणतो किंवा ज्याला आपण येरुसलेमचा परिसर म्हणतो, त्या परिसरामध्ये संदेश देण्यासाठी आलेला होता. आणि जशी परिस्थिती उत्तरेला निर्माण झाली होती तशा प्रकारची परिस्थिती बऱ्याच प्रमाणामध्ये आता दक्षिण इस्रायलमध्ये निर्माण झाल्यामुळे श्रीमंत आणि गरीब किंवा धनवान आणि कंगाल लोक ह्यांच्यामध्ये एक दरी निर्माण झालेली होती. आणि श्रीमंत अधिक श्रीमंत होण्याचं कारण म्हणजेच लोक भ्रष्टाचाराकडे आणि अन्यायाकडे वळलेले होते. आणि त्या अन्यायाद्वारे लोकांच्या जमिनी बळकावणे आणि लोकांवर अत्याचार करणे, गोरगरिबांच्या बायकांना लुटणे, त्यांच्या मुलावरती अन्याय करणे, ह्या सगळ्या कारणामुळे हा भ्रष्टाचार वाढत होता. समाजामध्ये आपण पाहत होतो की एका बाजूने भूकबळी होते आणि दुसऱ्या बाजूने साठेबाजी चाललेली होती. एका बाजूने लोकांच्या डोळ्यातील अश्रू देखील सुकून गेलेले होते आणि दुसऱ्या बाजूने लोक मौज मजा करून नाचत गाजत जीवन जगत होते. आणि ह्याविषयी मिखा संदेष्टाने तीव्र संताप त्याच्या ह्या पुस्तकातून संदेशातून व्यक्त केलेला आहे. एवढंच नाही तर त्याचं म्हणणं असं आहे की देव स्वतः संतापलेला आहे आणि देव जे अन्याय करणारे आहेत, लोकांना लुबाडणारे आहेत, लोकांची गळचेपी करणारे आहेत, त्या सर्वांना धडा दाखवल्याशिवाय आणि शिकवल्याशिवाय देव सोडणार नाही. म्हणजे अशा प्रकारे आपण पाहतो की एका बाजूने अन्याय, भ्रष्टाचार, अनैतिकता वाढलेली होती आणि अनैतिक जीवनातून सुद्धा लोक, जसं आपण म्हणतो, व्यभिचाराकडे, लोकांना लुबाडण्याकडे किंवा खोटं सांगण्याकडे, खोटे व्यवहार करण्यामध्ये, पत्रव्यवहार करण्यामध्ये, विशेषतः लोकांमध्ये ज्या प्रकारचा समाज होता त्या समाजामध्ये साठेबाजी करून मात्र गोरगरिबांच्या गरिबांच्या तोंडातली भाकर जणू काही ते लोक काढून खात होते. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी मिखा हा खरोखर सावकारावर आणि सावकारी जे शेतकरी आहेत त्यांच्यावरती हल्ला करताना आपल्याला दिसत आहे. परंतु तो सांगतो आहे की सावकार जसं शेतकऱ्यांना आणि गरजवंतांना छळत आहेत आणि त्यांच्या बायकावरती अत्याचार करून त्यांच्या स्वतःची खास खळगी भरत आहेत, त्याप्रमाणेच त्या समाजामध्ये परमेश्वर त्यांच्या विरुद्ध
लढा पुकारील आणि जणू काय त्याला धडा शिकवेल। माझ्या प्रिय मित्रांनो, हा मिखा तसा खूप निर्भय होता, धडाडी होता, ज्याला आपण म्हणतो की सामाजिक अन्यायाच्या विरुद्ध भांडणारे लोक क्रांतिकारक असतात, तर तशा प्रकारचा तो क्रांतिकारक होता आणि गरिबांचा कैवारी होता। व त्यामुळे त्याची जी तळमळ होती, त्याची जी गरिबाविषयीची कळकळ होती, ती त्याच्या अनेक शब्दातून व्यक्त झालेली आहे। म्हणून दलितावरती अन्याय झालेला त्याला अजिबात सहन झालेला नाही आहे आणि त्याच्याशी झुंज देण्यासाठी हा पुढे येत आहे। म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आपण ह्या ठिकाणी जर लक्षात घेतलं तर आपल्याला दिसून येईल की मिखाने अत्यंत धाडसाने ही मोहीम सुरू केलेली आहे। आता तो एक प्रभावी व्यक्तिमत्वाचा माणूस होता, पण तरीसुद्धा एकट्या दुकट्याने चालवलेली मोहीम ही सहजासहजी यशस्वी होऊ शकत नाही। आजसुद्धा आपण पाहतो की समाजामध्ये आवाज करणाऱ्या लोकांचे कसे गळे दाबले जात आहेत आणि त्यांच्या माना कशा कापल्या जात आहेत हे आपण पाहतो। कारण दहशत आहे आणि त्या प्रकारची दहशत त्या ठिकाणी होती आणि म्हणून मिखाला देखील खूप वाईट वाटत होतं। परंतु मिखा घाबरला नव्हता, कारण त्याच्याबरोबर परमेश्वर होता आणि परमेश्वराच्या नावाने तो संदेश देत होता आणि ह्या कारणाने मिखा हा पहिल्या प्रथम की योथाम ह्या राजाच्या काळामध्ये त्याने काही लोकांना संदेश देण्याची सुरुवात केली। आता त्यावेळेला योथाम हा चांगला होता आणि काही प्रमाणामध्ये देवाच्या आज्ञेमध्ये होता, परंतु हळू जे श्रीमंत लोक होते त्याच्यामुळे जुनकाई हा राजा अधिक बिघडला गेला आणि त्यानंतर पुन्हा त्याच्यानंतर जो आहाज राजा आला त्या आहाज राजाच्या काळातसुद्धा मिखाने संदेश दिला। आता आहाज तसा काही प्रमाणामध्ये भित्रा होता आणि ज्याला आपण समेरिया म्हणतो, त्या समेरियाच्या लोकांचा त्यावेळेला जो आघात झालेला होता तसाच आघात आता यरुसलेमला होणार आहे असं मिखा त्याला सांगत होता। आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आहाज विशेष करून त्या काळच्या समाजामध्ये जे दुसरे परकीय लोक होते आणि त्या परकीय लोकांमध्ये त्याला जेव्हा असिरी लोक सापडले की असिरी लोक हे त्यांचे शत्रू होते, त्या शत्रूला तो घाबरत असे आणि त्यांच्या दडपणाखाली जणू काय त्या आहाचा व्यवहार चालू होता, त्यामुळे आहा तितका काही यशस्वी झाला नाही। पण माझ्या प्रिय मित्रांनो, त्या आहाचनंतर जो हिस्किया हा जो राजा आला तो मात्र अधिक तरुण तडपदार होता आणि निर्भय होता आणि धाडसाने नेतृत्व करणारा होता आणि त्यामुळे मिखाचा संदेश त्याच्या काळामध्ये लोकांपर्यंत पोहोचला आणि लोक बदलू लागले। परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, ह्यावेळेस देखील आपण पाहतो की जसा आहाज प्रयत्न करू शकला नाही त्याच्याप्रमाणे हिजक्याने खूप प्रयत्न केले आणि लोक खूप बदलले, तरीसुद्धा मिखाची वाणी ही अधिकृत देवाची वाणी आहे हे लोकांना समजून देताना हिजकियाला सुद्धा अनेक प्रकारे त्रास झालाच। पण माझ्या प्रिय मित्रांनो, की हिजकिया हा काही प्रमाणामध्ये हा ज्याला मिखा तो मिखा ह्या संदेशाच्या बरोबर होता आणि त्यामुळे तो अधिकृतपणे कार्य करू शकला। मिखा देखील ईश्वराची वाणी देत होता हे त्याने लोकांना सांगितलं, पटकून दिलं आणि त्याने जी खंबीर भूमिका घेतलेली होती त्यामध्ये मिखा अजिबात बदलू शकणार नव्हता हे हिजकियाला सुद्धा ठाऊक होतं। पण माझ्या प्रिय मित्रांनो, अगदी सुरुवातीपासूनच इस्रायलच्या दुर्दशेविषयी जेव्हा मिखाने संदेश द्यायला सुरुवात केली तेव्हा अगदी सुरुवातीपासूनच त्याने ह्या इस्रायलच्या दुर्दैवी जीवनाविषयीचा उल्लेख केला गेलेला आहे आणि त्याची भविष्यवाणी दिलेली आहे।
म्हणून तुम्ही अध्याय 1-3 हे वाचले तर तो त्या परिस्थितीचं वर्णन करतो की ह्या देशामध्ये चाललं काय आहे. ज्या देशामध्ये परमेश्वराने लोकांना इजिप्तमधून इजिप्तच्या गुलामगिरीतून इस्रायल लोकांना सोडवून आणलेलं होतं आणि त्यानंतर त्याने ह्या इस्रायलमध्ये लोकांना जमीन दिलेली होती आणि ही जमीन सगळ्यांना दिलेली होती आणि सगळ्यांना सारखीच दिलेली होती आणि ती देवाची जमीन ह्या श्रीमंत लोकांनी बळकावली आहे आणि त्यामुळे अनभोर गरिबांना खाण्याचे समस्या निर्माण झालेल्या आहे. हे ह्याकडे तो लोकांचं लक्ष वळवतो की ज्या वेळेला यहोशुआ ह्या संदेशाने किंवा ह्या नेत्याने जेव्हा त्या जमिनीची वाटणी केलेली होती तेव्हा त्याला मोशेने जे काही नियम दिलेले होते आणि सांगितलं होतं त्यानुसारच त्याने ती वाटणी केली होती. पण आज मात्र त्या सगळ्या जमिनी श्रीमंताच्या गळ्यात पडलेल्या होत्या आणि गरीब लोक मात्र त्यांना खाण्यासाठी सुद्धा भाकर नव्हती अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, एका बाजूने तो ह्या इस्रायलची मारझोड करतो आणि त्यांचे डोळे उघडतो, कान उघडणी करतो आणि त्यांचं लक्ष वेधतो की आपल्या ह्या समाजामध्ये केवढी मोठी दरी ही निर्माण झालेली आहे, किती मोठी विषमता निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे ह्या देवाच्या प्रजेचं जणू काही हे वाईट चित्र समोर आलेलं आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी त्यानंतर मात्र मिखा हा सुख समृद्धीचा काळ येणार आहे असं लोकांना सांगतो की तुम्ही बदला, तुमचं परिवर्तन होऊ द्या, तुम्ही देवाच्या नियमाप्रमाणे वागा. देवाने जो नियमशास्त्र दिलेला आहे त्या नियमशास्त्रामध्ये प्रत्येक माणसाने कसं वागायचं आणि कसं जीवन जगायचं ह्याचा उल्लेख केलेला आहे. तर तुम्ही त्याप्रमाणे जर जगलात तर तुम्हाला चांगले दिवस येतील आणि हे सुद्धा त्याने पुढे पुढच्या 2 अध्यायामध्ये म्हणजे 4 आणि 5 ह्यामध्ये याचं वर्णन केलेलं आहे. त्यानंतर माझ्या प्रिय मित्राला तो ताकीद देतो की तुम्ही इस्रायल लोक, तुमचं परिवर्तन झालं नाही तर तुमच्यावरती संकट हे अटळ आहे, म्हणजे त्यामध्ये काही फरक होणार नाही. मग तुमचा देश पुन्हा गुलामगिरीत जाणार आणि तुमच्यावर संकटामागून संकट येत राहणार. आणि म्हणून तो पुढच्या त्या 2 अध्यायामध्ये 6 आणि 7 ह्यामध्ये पुन्हा तो लोकांना दाखवतो आहे की हा परमेश्वराचा संदेश आहे आणि मी देवाच्या नावाने तुम्हाला सांगत आहे आणि देवाने तुम्हाला हा परिवर्तनाचा काळ दिलेला आहे, म्हणून तुम्ही सावध रहा, नाहीतर दगडाच्या मूर्ती तुमच्या नष्ट होतील, त्यानंतर तुमच्या पापांची कमाई सुद्धा धुळीस मिळेल. जी तुम्ही आज सांगत आहात की तुमच्याकडे एवढी संपत्ती आहे, एवढा पैसा आहे, तर आज तुम्ही देवाला सोडून पैसा हा तुमचा परमेश्वर बनलेला आहे आणि तुम्ही पैशाची पूजा करत आहात, देवाला विसरलेले आहात आणि म्हणून त्या पापाच्या कमाईची देखील, पापाने जो पैसा तुम्ही कमावलेला आहे त्याचा देखील नाश होईल असं तो अध्याय 1:2-7 ह्याच्यामध्ये तो सांगत आहे. माझ्या प्रिय मित्रांनो, आपण जर लक्षात घेतलं तर परमेश्वर हा स्वतः मूर्तीपूजकाविरुद्ध जणू काय देवाच्या पवित्र मंदिरातून, म्हणजेच इस्रायलच्या मंदिरातून, सुवर्ण मंदिरातून जणू काय तो सांगत आहे. म्हणजे इस्रायलचं मंदिर जे पवित्र मानलं जात होतं आणि जगप्रसिद्ध होतं, एक नामांकित वास्तू होती, तर अशा ह्या मंदिरातून देव स्वतः सांगत आहे की तुम्ही
इस्रायल लोक पवित्र लोक आहात आणि तुम्ही त्या पवित्र मंदिराला भ्रष्ट करू नका, तर तुमच्या पापामुळे आणि तुमच्या कृत्यामुळे तुम्ही असं वागाल तर तुमच्या दगडाच्या आणि मूर्तीपूजक जे तुम्ही आहात तुमचा नाश होईल। हो माझ्या प्रिय मित्रांनो, या ठिकाणी त्याने जो राग व्यक्त केलेला आहे की हे पापी इस्रायल जे निश्चितच जणू काय पामाने कमवलेली संपत्ती त्याची आहे ती सगळी अग्नीत फेकण्यात येईल, त्याचा काही उपयोग होणार नाही आणि नंतर ती जाळण्यात येईल। तेव्हा त्या संपत्तीचा अभिमान बाळगून तुम्ही स्वतः मोठे झालेले आहात असं समजू नका। माझ्या प्रिय मित्रांनो, खरोखर हा संदेश कितीतरी आज भारतीय लोकांना सुद्धा उपयुक्त आहे की पैशाच्या मागे लागलेले लोक आणि पैसा हाच माझा परमेश्वर आहे आणि रात्रंदिवस पैसा कमवण्यासाठी नको ते धंदे करतील, नको ती नीती पाळतील, परंतु ते पैसा कमवणारच अशा लोकांना जणू काही परमेश्वर ताकीद देत आहे। हो माझ्या प्रिय मित्रांनो, हा पापाचा पैसा आहे म्हणून एका बाजूने आपल्या पंतप्रधानावर देखील लोक आरोप करत आहेत, मोठमोठे जे श्रीमंत लोक आहेत त्यांच्यावर देखील आरोप होत आहेत, जे सावकार लोक आहेत आणि पैसे कमवत आहेत, लोकांना फसवत आहेत आणि लोकांची जणू काही रक्तपिता आहेत, अशा प्रकारच्या लोकांवरती सुद्धा हा संदेश उपयुक्त आहे। हो माझ्या प्रिय मित्रांनो, आज सुद्धा कदाचित हा मेघा संदेशा इथे असता तर त्याने नक्कीच हा देवाचा संदेश आपल्याला दिला असता। आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, की समाजामध्ये वाईट प्रवृत्तीने आपण पैसा कमावून त्याद्वारे आपण लोकांचा छळ करता कामा नये असं हा संदेश आपल्याला सांगत आहे। म्हणून लोकांच्या अपेक्षेविरुद्ध जे काही घडत आहे त्या सगळ्याचा नाश होईल आणि सर्व पापे जणू काही अन्यायाची मुळं आहेत, कारण जिथे अन्याय आहे, जिथे भ्रष्टाचार आहे, जिथे लोकांची पिळवणूक आहे, अशा ठिकाणी माझ्या प्रिय मित्रांनो पाप आपोआप येते। आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, आपण देखील हा संदेश घेणं आवश्यक आहे की माझ्या हातून जर लोकांची गळचेपी होत असेल तर मी देखील सावध राहिलं पाहिजे। म्हणून मी कोणीही असू दे पण मी माझ्या पदाचा किंवा माझ्या जे पद आहे किंवा जे नाव आहे त्याचा दुरुपयोग करता कामा नये आणि त्याद्वारे लोकांवरती गोरगरिबावरती अन्याय करता कामा नये असं जणू काय आपल्याला मिखा सांगत आहे। माझ्या प्रिय मित्रांनो, जर आपण पाहिलं तर आपल्याला जणू काही मिखा सांगत आहे, ह्या लोकांना सांगत आहे की जे समेरियामध्ये घडलेलं आहे ते येरुसलेमला घडणारच, म्हणजे समेरियाच्या लोकांना जे धक्के बुक्के लागलेले आहेत आणि त्यांचा नाश झाला त्याप्रमाणे तुमचाही नाश जवळ आलेला आहे, कारण असिरी लोक जवळ येऊन ठेपलेले आहेत आणि ते तुम्हाला हार करणार आहे। हो माझ्या प्रिय मित्रांनो, पण हे सगळं चित्र पाहत असताना रंगत असताना विशेषतः ह्या मेघाच्या अंतकरणामध्ये जे दुःख आहे, ज्या वेदना आहेत, ते त्यांनी प्रकट केलेले आहेत आणि म्हणून तो कधीकधी वेड्यासारखा बोलतो आहे आणि तो सांगतो आहे की बघा मी तर वेडा झालेलो आहे, मी नागडा फिरेन, मी कोल्ह्यासारखा ओरडेन, मी शहामुर्गासारखा विवळेन, कारण मला ह्या सगळ्या गोष्टी सहन होत नाही। हो माझ्या प्रिय मित्रांनो, कारण त्या ठिकाणी शेतं लुबाडली जात होती, घरं हस्तगत केली जात होती, लोकांच्या बायका पळवल्या जात होत्या आणि अशा प्रकारे जणू काही गरिबांची कातडीच सोडली जात होती आणि गरिबावरती मारहाण होऊन त्यांचे अत्याचार असह्य झालेले होते। हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी जणू काही मिखा लोकांना सांगतो आहे की स्त्रियावरती आणि बालकावरती अन्याय आणि अत्याचार करणे हे किती मोठं पाप आहे
ह्याविषयीसुद्धा तो त्यांची कान उघडणे करतो आणि त्यांना जणू काय सांगतो आहे की जणू काय ह्यामुळे तुम्ही हाडावरचं मांस आहे ते देखील तुम्ही उचलून काढून खात आहात, म्हणजेच गरिबांची फक्त हाडं राहिलेली आहे। हो माझ्या प्रिय मित्रांनो, या ठिकाणी संदेशता हा खरोखर देवाचा संदेश असला पाहिजे, तो खोटा संदेश असता कामा नये। समाजामध्ये अनेक खोटे संदेश निर्माण झालेले होते त्यावेळेला आणि आजसुद्धा आपण पाहतो की काही लोक खोटे संदेश देत खोटा संदेश देऊन लोकांना फसवतात आणि लोकांची फसवणं करून त्यांच्या डोळ्यामध्ये धूळ फेकतात। हो माझ्या प्रिय मित्रांनो, की ज्या वेळेला आपण पाहतो की समाजामध्ये चाललेला अन्याय तो पाहतो की आज देखील लोक पैसे देऊन धर्मशिक्षण देत आहेत किंवा लाच घेत आहेत किंवा हावरेपणा दाखवत आहेत, ज्याला आपण म्हणतो की एका बाजूने जे समाजामध्ये भूकबळी आहे आणि तुम्ही हावरेपणाने सगळी संपत्ती बळकावत आहात आणि साठेबाजी करत आहात, ती ही जी विषमता आहे ही विषमता देवाला सहन होत नाही। म्हणून तो लोकांना सांगतो आहे की तुम्ही सत्तेचा आणि अधिकाराचा दुरुपयोग करू नका, मी सांगेन तेच खरं आणि मी सांगेन तेच तुम्ही करा, अशी जी प्रवृत्ती आहे ती प्रवृत्ती नष्ट करण्यासाठी मेघाने आवाज उठवलेला आहे असं आपल्याला दिसत आहे। परंतु माझ्या प्रिय मित्रांनो, तो पुन्हा प्रेमाने लोकांना सांगत आहे की तुम्ही परमेश्वराकडे वळा। पण तुम्ही अध्याय 4 सुरुवातीचे काही वाक्य वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की लोकांना जर सांगतं की परमेश्वराकडे वळा आणि परमेश्वराकडे वळाला तर पुन्हा आपल्याला सुवर्ण काळ येईल आणि त्यामुळे परमेश्वराचेच नेते हे परमेश्वराच्या जे झाला पण म्हणतो शत्रू आहेत त्यांच्या विरुद्ध ते जिंकतील आणि इस्रायल पुन्हा खऱ्या अर्थाने स्वतंत्र राष्ट्र होईल। हो माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी मिखा मात्र एक गोष्ट विसरत नाही की बेथलेममधून तारा उगवेल आणि त्यानंतर तो इस्रायलचं तारण करेल, हे त्याच्या संदेशामध्ये विशेषत जुन्या करारामध्ये त्या 8व्या शतकामध्ये हा संदेश सांगतोय। म्हणजेच ख्रिस्त येण्याचा जणू काही येण्याची वेळ झालेली आहे आणि त्यासाठी तुम्ही तयार व्हा, कारण परमेश्वर न्याय करीलच आणि परमेश्वर हा त्याच्या ह्या पुत्राद्वारे समाजामध्ये पुन्हा ऐक्य निर्माण करेल। हो माझ्या प्रिय मित्रांनो, तो देखील आमोसप्रमाणे सांगत आहेत की तुमचे बळी आणि तुमची अर्पणं देवाला नको आहेत, तुमचा आत्मा देवाला हवा आहे, तुमचं वर्तन देवाला हवं आहे, तुम्ही तुमची सत्सत्वेक बुद्धी वापरून किती प्रामाणिकपणे राहतात आणि देवाचं कार्य करतात आणि देवाची वाणी ऐकून त्याप्रमाणे जगतात हे देवाला हवं आहे। आणि म्हणून माझ्या प्रिय मित्रांनो, तो जणू काही सांगत आहे की तुमची देवनिष्ठा वाढवा, तुमचं सदाचरण अधिक बळकट करा, म्हणजेच तुम्ही गोरगरिबावरती दया दाखवा, त्यांना देखील तुमचे भाऊ बहिणी म्हणून माना, कारण देवाने 10 आज्ञा जेव्हा दिल्या त्याच्यामध्ये आपल्या शेजाऱ्यावर प्रीती कशी करावी आणि का करावी हे सगळं सांगितलेलं आहे। माझ्या प्रिय मित्रांनो, ह्या ठिकाणी आपल्याला मिखाने जो संदेश दिलेला आहे तो अत्यंत त्याच्या हृदयातून अंतर्हृदयातून जो काय आलेला आहे आणि तो आवेशाने सांगत आहे आणि तो परमेश्वराच्या लोकांना वळवत आहे देवाकडे की तुम्ही जर यहोवा हा तुमचा परमेश्वर मानलं तरच तुमचं तारण होईल आणि तो तारणाचा काळसुद्धा जवळ आलेला आहे। म्हणून जो बेथलेमचा तारा उगवणार आहे त्याची वाट पहा आणि त्याचं स्वागत करण्यासाठी तुम्ही तयार राहा। त्या मिखा संदेशाला देखील संप्रेम
नमस्कार।